गुड मॉर्निंग स्टुडंट्स. कंटिन्यूइंग विथ द सम्स ऑफ एसी मशीन्स. ठीक आहे, कालपर्यंत आपले टोटली 9व्या समपर्यंत आपले सम झालेले होते बेटा. ठीक आहे, आता मी 10वं सम चालू करणार आहे. ठीक आहे, याच टाईपमधलं किती सम बेटा आता 10वं सम. ठीक आहे, बरं. इमेजच्या फॉर्ममध्ये क्वेश्चन दिसेल, सगळ्यांनी कॉपी करून घ्यायचा आहे. इमेजच्या फॉर्ममध्ये क्वेश्चन दिसून येईल, कॉपी करून घ्यायचा आहे. काय म्हणतोय बेटा, फाइंड द नो लोड फेज अँड लाईन व्होल्टेज. नो लोड फेज आणि लाईन व्होल्टेज म्हणजे ईपीएच ची किंमत सांग, फेज व्होल्टेज आणि अजून एक लाईन व्होल्टेजची किंमत सांग. ठीक आहे, कोणासाठी? ऑफ अ स्टार कनेक्टेड. कुठलं कनेक्शन आहे बेटा? स्टार कनेक्शन असल्यामुळे आय एल इज इक्वल टू काय बेटा? आयपीएच आणि EL इज इक्वल टू किती येईल? √3 EPH. √3 EPH. पुढे काय म्हणतोय? कनेक्टेड 3 फेज. फेजची किंमत दिली. फेज किती आहे बेटा? 3 फेज आहे. पोलची किंमत 6 पोल आहे. ठीक आहे, अल्टरनेटर विच रन्स ॲट अ स्पीड ऑफ. स्पीड दिलेला बेटा किती आहे? 1200 RPM. ठीक आहे, 1200 RPM. हॅव्हिंग अ फ्लक्स पर पोल. फ्लक्स पण दिलेला आहे. फ्लक्सची किंमत 0.1 वेबर. ठीक आहे, सायनुसॉइडल डिस्ट्रीब्युटेड. इट्स स्टेटर हॅज 54 स्लॉट्स. स्लॉट्सची किंमत दिलेली बेटा. स्लॉट्सची किंमत किती आहे? 54 स्लॉट्स. ठीक आहे, आता हॅव्हिंग डबल लेअर बाइंडिंग. पुन्हा कुठलं लेअर बेटा? डबल लेअर. क्वेश्चन मध्ये सांगितलंय कुठलं लेअर बेटा? डबल लेअर बाइंडिंग. पुढे आता सगळ्यात महत्वाचं बेटा, ह्या गणिताचा महत्वाचा पार्ट चालू होतोय. इच कॉइल हॅज 8 टर्न्स and coil is shielded by 1 slot. मी लिहून घेतो बेटा वाक्य. each coil has 8 turns. Each coil has 8 turns and the coil is shielded by one slot. And each coil is shielded by one slot. But लक्ष इकडे तो काय म्हणतो बेटा? each coil has 8 turns and the coil is shielded by one slot. Each coil has 8 turns and each coil is shielded by one slot and the coil is shielded and the coil ना yes each coil has 8 turns and the coil is shielded by one slot. याचं मीनिंग काय बेटा? हे जे आहे 8 टर्न्स आहे. ठीक आहे, कुठले किती स्लॉट मध्ये? एका स्लॉट मध्ये. हे जे टर्न्स आहेत ते किती स्लॉट मध्ये? एका स्लॉट मध्ये. एक टर्न म्हणजे एक कंडक्टर असतो, लक्षात ठेवा. म्हणजे कंडक्टर पर स्लॉटची किंमत दिलेली आहे. ही किंमत 8 टर्न्स. ईच कॉइल हॅज 8 टर्न्स अँड द कॉइल इज शोल्डेड बाय वन स्लॉट. ईच कॉइल हॅज 8 टर्न्स अँड कॉइल इज शोल्डेड बाय वन स्लॉट. म्हणजेच दॅट इज कंडक्टर पर स्लॉटची किंमत मला दिलेली आहे. दॅट इज कंडक्टर per slot is equal to 8. ह्या गणिताचा सगळ्यात IMP मुद्दा असेल तर हा एवढाच IMP मुद्दा आहे. हे ज्याच्या लक्षात आलं त्यांनी गणित समजलं. ठीक आहे, each coil has 8 turns and the coil is shielded by one slot. म्हणजे 8 टर्न्स आहेत एका कॉइलमध्ये. each coil एका कॉइलमध्ये 8 टर्न्स आहेत आणि कॉइल इज शॉर्टेड बाय वन स्लॉट. कॉइल इज शॉर्टेड बाय एका स्लॉटसाठी. म्हणजेच काय? कंडक्टर पर स्लॉटची किंमत दिलेली आहे. सगळ्यात महत्वाचं. ठीक आहे, ह्या गणितामध्ये टिपिकल मुद्दा ह्या गणिताचा एवढाच आहे. बस बाकी सगळं गणित आपल्या फंडाने 7 स्टेप्स मध्येच गणित सोडवायचं. पुन्हा कुठल्या स्टेप्स मध्ये बेटा? 7 स्टेप्स मध्ये मला गणित सोडवायचं आहे. एवढाच फक्त एक IMP पार्ट ह्या गणिताचा आहे. IMP पार्ट ह्या गणिताचा. ठीक आहे, IMP पार्ट ह्या गणिताचा. ऍक्च्युली काय बेटा, एसी मशीन्स मध्ये ना सगळं सोपं वाटतं पण सगळं काहीतरी ट्विस्टिंग असतं. म्हणून एसी मशीन्सचे गणित अवघड जातात. आपण फर्स्ट चॅप्टरचे पण गणित बघितले, ह्या चॅप्टरचे पण गणित बघतोय. सगळे ट्विस्टिंग आहे बेटा. ते ट्विस्टिंग जर तुमच्या लक्षात आलं तर गणित सोपं जातं. ट्विस्ट जर लक्षात नाही आलं तर गणित अवघड जातं बेटा. लक्षात ठेवा, ट्विस्ट जर कळालं तर गणित सोपं आहे, ट्विस्ट नाही कळालं तर गणित अवघड आहे. ठीक आहे, बरं. आता एवढं तर कळालं. आता मला 7 स्टेप्स मध्ये गणित सोडवायचं. पहिली स्टेप, पहिली फ्रिक्वेन्सी डायरेक्टली दिलेली नाहीये.
एफ इज इक्वल टू फॉर्म्युला किती असतो बेटा pn अपॉन 120 pn अपॉन 120 p ची किंमत पोल्सची किंमत 6 आहे n ची किंमत सांगितली आहे 1200 1200 त्याला डिवाइडेड बाय खाली किती बेटा 120 चलो f ची किंमत कॅल्क्युलेशन्स करा f ची किंमत कॅल्क्युलेशन्स करा सगळेजण पटापट f ची किंमत किती आली बच्चे लोग कॅल्क्युलेशन्स करा किती आली किंमत 2 मिनिटं कॅल्क्युलेशन्स केले बेटा तुम्हाला आन्सर भेटला असेल 60 हर्ट्ज आन्सर किती भेटला असेल बेटा 60 हर्ट्ज फ्रिक्वेन्सी भेटली सेकंड स्टेप मध्ये m इज इक्वल टू काय बेटा नंबर ऑफ स्लॉट्स अपॉन p into the number of phases p into the number of phases नंबर ऑफ स्लॉट्सची किंमत स्लॉट्स माझ्याकडे आहेत 54 त्याला भागिले p पोल्सची किंमत 6 फेजेसची किंमत 3 वरच्या एका ब्रॅकेट मध्ये खालच्या एका ब्रॅकेट मध्ये m ची किंमत भेटेल कॅल्क्युलेशन्स करा वरच्या एका ब्रॅकेट मध्ये 54 त्याला डिवाइडेड खालच्या ब्रॅकेट मध्ये 6 into 3 ब्रॅकेट कंप्लीट किती आली बेटा m ची किंमत 3 m भेटला थर्ड स्टेप मध्ये काय करायचं बेटा बीटा इज इक्वल टू फॉर्म्युला आहे 180 into the p अपॉन खाली नंबर ऑफ स्लॉट्स 180 into the p अपॉन खाली नंबर ऑफ स्लॉट्स ओके 180 into the p ची किंमत 6 त्याला डिवाइडेड बाय नंबर ऑफ स्लॉट्सची किंमत किती बेटा 54 पुन्हा कॅल्क्युलेशन्स बीटाची किंमत कॅल्क्युलेट करा पहिल्या ब्रॅकेट मध्ये 180 into the 6 ब्रॅकेट कंप्लीट त्याला डिवाइडेड बाय खालच्या ब्रॅकेट मध्ये 54 बीटाची किंमत आली बेटा 20 डिग्री बीटाची किंमत किती आली 20 डिग्री बीटा भेटला पुढे काय काढायचं बेटा आता टीपीएच साठी पहिले झेड लागेल पहा नंबर ऑफ कॉइल्स नंबर ऑफ टर्न्स पर कॉइल काही दिलेलं नाहीये ठीक आहे त्याच्यामध्ये पहिले झेड म्हणजे काय कंडक्टर पर स्लॉट इनटू नंबर ऑफ स्लॉट कंडक्टर पर स्लॉट आहे नंबर ऑफ स्लॉट्स पण आहेत राईट झेड निघेल मग नंबर ऑफ टर्न्स निघेल मग टीपीएच निघेल ठीक आहे 3 स्टेप्स मध्ये मग सगळ्यात पहिले झेड मग झेड इज इक्वल टू काय फॉर्म्युला बेटा कंडक्टर पर स्लॉट into the number of slots which is equal to कंडक्टर पर स्लॉट ची किंमत किती बेटा 8 त्याला बोलले नंबर ऑफ स्लॉट्स ची किंमत 54 झेड ची किंमत कॅल्क्युलेशन्स करा 8 into the 54 कॅल्क्युलेशन्स करा बेटा 8 into the 54 किती आलं 432 ही कुठली किंमत झाली बेटा झेड ची पुढे काय करायचं आता नंबर ऑफ टर्न्स ठीक आहे पुढे आता नंबर ऑफ टर्न्स इज इक्वल टू number of turns is equal to z upon 2 का बेटा ऑलरेडी डबल लेयर वाइंडिंग आहे बेटा डबल लेयर आहे फाइन म्हणून इथे डिवाइडला किती आलं बेटा 2 मग z ची किंमत किती आहे 432 त्याला डिवाइडेड बाय 2 ओके नंबर ऑफ टर्न्स which is equal to किती बेटा 432 त्याला डिवाइडेड बाय 2 किती आलं 216 हे काय झालं नंबर ऑफ टर्न्स आणि फायनली टीपीएच इज इक्वल टू काय असतं बेटा नंबर ऑफ टर्न्स पर फेजेस विच इज इक्वल टू किती बेटा 216 त्याला भागिले फेजेसची किंमत 3 टीपीएच ची किंमत भेटेल कॅल्क्युलेशन्स करा 216 त्याला भागिले 3 किती आलं 72 ही कुठली किंमत झाली टीपीएच भेटला आता पुढे काय काढायचं बेटा केडी पुढे काय काढणार केडी किती स्टेप पाचवी केडी इज इक्वल टू साइन ऑफ ब्रॅकेटच्या आतमध्ये m बीटा अपॉन 2 त्याला डिवाइडेड बाय m साइन ऑफ बीटा बाय 2 ओके विच इज इक्वल टू साइन ऑफ m बीटा m ची किंमत 3 बीटाची किंमत बीटा 20 डिवाइडेड बाय 2 होल डिवाइडेड बाय पुन्हा m ची किंमत 3 ठीक आहे इनटू साइन ऑफ बीटा बाय 2 बीटाची किंमत 20 अपॉन 2 ओके 2 1 2 2 1 2 2 1 2 0 0 इथे साइन ऑफ किती बेटा 30 साइन ऑफ 30 त्याला डिवाइडेड बाय 3 इनटू द साइन ऑफ किती बेटा 10 वरच्या एका ब्रॅकेट मध्ये खालच्या एका ब्रॅकेट मध्ये मला केडी ची किंमत भेटेल कॅल्क्युलेशन्स करा केडी ची किंमत तुम्हाला भेटेल केडी कॅल्क्युलेट केला बेटा 0.9597 एवढा भेटेल 0.9597 ही कशाची किंमत दिली बेटा केडी आता पुढे काय करायचं बेटा आपल्याला सवा फंडा केसी काढायचं म्हटलं तर
आता इथे केसी बद्दल काढायला काही दिलेलं आहे का बेटा? काहीच नाही. केसी बद्दल मला काढायला काहीच दिलेलं नाहीये. मग आता केसी इज इक्वल टू 1 अज्यूम करा. अज्यूम फुल पिच कॉइल किंवा अज्यूम फुल पिच वाइंडिंग. अज्यूम काय केलं बेटा? फुल पिच वाइंडिंग. अज्यूम करून घेतलं की फुल पिच वाइंडिंग आहे. आणि 7व्या स्टेपला आता ईपीएच. ईपीएचचा फॉर्म्युला किती असतो? 4.44 phi f TPH KD into the KC which is equal to पुन्हा 4.44 phi. phi ची किंमत 0.1. फ्रिक्वेन्सी 60. TPH 72. KD 0.9597 into the KC. KC ची किंमत 1. कॅल्क्युलेशन्स करा. आता ईपीएच ची किंमत भेटेल. कॅल्क्युलेशन्स करा सगळेजण. कॅल्क्युलेशन्स करा. किती बेटा? 4.44 into the 0.1 into the 60 into the 72 into the 0.9597 into the 1. किती आलं बेटा? काही तर मोठा आन्सर त्याला यायची दावा. किती आहे? 1.840 into 10⁻³ काय बेटा? व्होल्टमध्ये. ही कुठली किंमत झाली? ईपीएच भेटला. ईपीएच भेटला. आता मला ईएल पण काढायचा आहे. ईएल इज इक्वल टू √3 into the ईपीएच, राईट? मग विच इज इक्वल टू √3. त्याला ईपीएच ची किंमत 1.840 into 10⁻³. कॅल्क्युलेशन्स करा. ईएल ची किंमत भेटेल. कॅल्क्युलेशन्स करा. √3 into the 1.840 into 10⁻³. चलो किती आलं? यांची पुन्हा दाखवा. 3.186 into the 10⁻³ into the 10⁻³ काय बेटा? व्होल्टमध्ये. कोणाची किंमत आली बेटा? ही ईएल ची. कोणाची किंमत आली? ईएल. कोणाची किंमत आली बच्चा लोक? ईएल. हे झालं माझं 10वं सम. 10व्या सम मध्ये इम्पॉर्टंट फंडा फक्त एवढाच होता. बाकी काही या गणितामध्ये एवढं विशेष नव्हतं. ठीक आहे. बाकी सगळं सक्सेस मध्येच गणित सोडवायचं होतं बेटा. ठीक आहे. चलो व्हिडिओ पॉज करायचा आहे. गणित लिहून घ्यायचं आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे. गणित लिहून घ्यायचं आहे. नेक्स्ट सम. पुढचा सम पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्म मध्ये दिसेल बेटा. कॉपी करून घ्यायचंय. पुढचा सम पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्म मध्ये दिसेल. कॉपी करून घ्यायचंय. आता 11th नंबरचा सम माझा चालू होईल. ठीक आहे. 11th नंबरचा सम माझा चालू होईल बेटा. काय म्हणतो बेटा सम? 3 फेजची किंमत दिली. फेजची किंमत किती बेटा? 3. पुढे 6 पोलची किंमत किती आहे? 6. कुठलं कनेक्शन बेटा? स्टार कनेक्शन. स्टार कनेक्शन असल्यामुळे IL इज इक्वल टू IPH, बरोबर? आणि EL इज इक्वल टू किती बेटा? √3 EPH. पुढे रिव्हॉल्व्स ॲट 1000 RPM. N ची किंमत दिली बेटा. किती आहे? 1000 RPM. पुढे काय म्हणतोय ते बघा. द स्टेटर हॅज 90 स्लॉट्स. स्लॉट्सची किंमत दिली. स्लॉट्सची किंमत किती बेटा? 90. त्याच्यानंतर कंडक्टर पर स्लॉट पण दिले. 8 कंडक्टर पर स्लॉट म्हणते, राईट बेटा? म्हणजे कंडक्टर पर स्लॉट डायरेक्टली दिले बेटा. किती म्हणतोय तो? 8. पुढे द फ्लक्स पर पोल. फ्लक्सची किंमत 0.05 वेबर. ठीक आहे. सायनोसॉइडली डिस्ट्रीब्युटेड आहे. ओके. कॅल्क्युलेट द फेज व्होल्टेज. फेज व्होल्टेज काढा. आणि अजून एक लाईन व्होल्टेजची पण किंमत सांग. लाईन व्होल्टेजची पण किंमत सांग. ठीक आहे. इफ द वाइंडिंग फॅक्टर. आता ह्या गणिताचा महत्त्वाचा पाठ. वाइंडिंग फॅक्टर. वाइंडिंग फॅक्टर म्हणजे काय? वाइंडिंग फॅक्टर. ठीक आहे. वाइंडिंग फॅक्टर किती म्हणतोय तो? 0.96, राईट? वाइंडिंग फॅक्टर म्हणजेच असतो बेटा पीच फॅक्टर. वाइंडिंग फॅक्टर म्हणजेच काय असतो? पीच फॅक्टर. पीच फॅक्टरची किंमत 0.96. पीच फॅक्टर म्हणजेच तुमचा केसी ची किंमत किती दिली बेटा? 0.96. या गणिताचा सगळ्यात आयएमपी पार्ट आता हा आला. ठीक आहे. जे आयएमपी पार्ट आहे त्याला मी व्यवस्थित ब्ल्यू पेन आणि डेकोरेशन केलेलं आहे, म्हणजे लक्षात येईल. ठीक आहे. वाइंडिंग फॅक्टर म्हणजेच माझा असतो पीच फॅक्टर म्हणजेच कुठली किंमत असते बेटा? केसी. ठीक आहे. केसी ची किंमत किती बेटा? 0.96. फाईन.
आता एवढे सगळे गिवन थिंग्स दिलेले. आता पुन्हा मला ईपीएच आणि ईएलच काढायचे. पुन्हा माझं गणित किती स्टेप्स मध्ये सोडेल बेटा? 7 स्टेप्स मध्ये. पुन्हा माझं गणित 7 स्टेप्स मध्ये सोडवायचं आहे. सगळ्यात पहिली स्टेप एफ इज इक्वल टू फॉर्म्युला pn अपॉन 120 विच इज इक्वल टू p ची किंमत 6, n ची किंमत किती बेटा? 1000, त्याला डिवाइडेड बाय खाली किती बेटा? 120. f ची किंमत कॅल्क्युलेशन्स करा. 6 into the 1000, 6 into the 1000, त्याला डिवाइडेड बाय 120. तुम्हाला आन्सर भेटेल बेटा 50 हर्ट्ज. भेटले चलो किती आलं? 50 हर्ट्ज. ही कुठली किंमत झाली? फ्रिक्वेन्सीची. पुढे m इज इक्वल टू n चा फॉर्म्युला किती बेटा? नंबर ऑफ स्लॉट्स अपॉन खाली p into the number of phases, p into the number of phases which is equal to number of slots. नंबर ऑफ स्लॉट्सची किंमत, नंबर ऑफ स्लॉट्स किती बेटा? 90 एका ब्रॅकेट मध्ये, त्याला डिवाइडेड बाय p into the number of phases. p ची किंमत 6, नंबर ऑफ फेजेसची किंमत किती असते बेटा? 3. ठीक आहे. m ची किंमत कॅल्क्युलेट करा सगळेजण. m ची किंमत कॅल्क्युलेट करा. 90 त्याला डिवाइडेड बाय किती आहे? 6 ब्रॅकेटच्या आतमध्ये, 6 into 3 ब्रॅकेटच्या आतमध्ये घ्या. m ची किंमत आली बेटा 5. m किती आला? 5. थर्ड स्टेप मध्ये काय करायचं आहे? बीटा इज इक्वल टू फॉर्म्युला 180 into the p अपॉन खाली नंबर ऑफ स्लॉट्स. 180 into the p अपॉन खाली नंबर ऑफ स्लॉट्स. 180 into the p ची किंमत 6, त्याला डिवाइडेड बाय नंबर ऑफ स्लॉट्स. नंबर ऑफ स्लॉट्सची किंमत किती बेटा? 90. चलो बीटाची किंमत कॅल्क्युलेट करा. 180 into the 6 एका ब्रॅकेट मध्ये, त्याला डिवाइडेड बाय 90. किती आलं बेटा? बीटाची किंमत 12 डिग्री. बीटाची किंमत किती आली? 12 डिग्री. चौथा आता पुन्हा काय करायचंय? टीपीएच काढण्यासाठी सगळ्यात पहिले पुन्हा 3 स्टेप्स मध्ये सुटेल. पहिले झेड निघेल, मग नंबर ऑफ टर्न्स निघेल, मग टीपीएच निघेल. ठीक आहे. मग झेड इज इक्वल टू काय असतो? कंडक्टर पर स्लॉट इंटू द नंबर ऑफ स्लॉट्स. ओके. विच इज इक्वल कंडक्टर पर स्लॉट 8 इंटू द नंबर ऑफ स्लॉट्सची किंमत 90. चल कॅल्क्युलेशन्स करा. झेड ची किंमत भेटेल 8 into the 90 किती आलं बेटा? 720. ही कुठली किंमत झाली? झेड. पुढे नंबर ऑफ टर्न्स विच इज इक्वल टू पुन्हा किती? झेड अपॉन 2. अज्यूम डबल लेयर वाइंडिंग. अज्यूम काय? डबल लेयर. ठीक आहे. मग इथे 720 त्याला भागिले 2 म्हणजेच नंबर ऑफ टर्न्स भेटतील. नंबर ऑफ टर्न्स 720 भागिले 2 किती आलं बेटा? 360. नंबर ऑफ टर्न्सची किंमत भेटली 360. पुढे नंबर ऑफ टर्न्स झाल्याच्या नंतर पुढे आता टीपीएच इज इक्वल टू काय बेटा? नंबर ऑफ टर्न्स अपॉन फेजेस. अपॉन खाली काय बेटा? फेजेस विच इज इक्वल टू नंबर ऑफ टर्न्सची किंमत किती आहे? 360. फेजेसची किंमत 3. टीपीएच ची किंमत भेटेल 360 भागिले 3 किती आली? टीपीएच ची किंमत 120. टीपीएच भेटला. ठीक आहे. आता पाचव्या स्टेपला काय करायचं बेटा? केडी इज इक्वल टू फॉर्म्युला साइन ऑफ एम बीटा अपॉन 2 अपॉन खाली एम साइन ऑफ बीटा बाय 2 अपॉन खाली एम साइन ऑफ बीटा बाय 2 विच इज इक्वल टू साइन ऑफ एम बीटा. एम ची किंमत 5, बीटाची किंमत 12 अपॉन 2, त्याला डिवाइडेड बाय पुन्हा 5 साइन ऑफ बीटा बाय 2 12 अपॉन 2. ओके. मग आता पुन्हा साइन ऑफ कॅल्क्युलेशन्स करा. 5 into 12 त्याला डिवाइडेड बाय 2 किती आलं बेटा? 30. म्हणजे साइन ऑफ 30 त्याला डिवाइडेड बाय 5 into the साइन ऑफ 6. केडी ची किंमत भेटेल. साइन 30 त्याला डिवाइडेड बाय ब्रॅकेटच्या आतमध्ये 5 into the साइन ऑफ 6 ब्रॅकेट कंप्लीट. 0.9566 ही कुठली किंमत झाली बेटा? केडी. ठीक आहे. 6वा फंडा केसी त्यांनी मला दिलेलाच आहे. किती म्हणतो बेटा? केसी 0.96. ठीक आहे. केसी पण भेटला, दिलेलाच होता म्हणजे. आणि सगळ्यात शेवटी 7th स्टेप ईपीएच इज इक्वल टू फॉर्म्युला 4.44 5 f
TPH KD into the KC which is equal to 4.44 phi ची किंमत किती बेटा 0.05 into the frequency ची किंमत 50 into the TPH काढलाय आपण 120 KD ची किंमत 0.9566 into KC ची किंमत 0.96 EPH कॅल्क्युलेशन्स करा सगळेच्या सगळे कॅल्क्युलेशन्स करा बेटा 4.44 into 0.05 into 15 into 120 into 0.9566 into 0.96 किती आला बेटा ENG दाबा 1.223 into 10 raised to 3 काय बेटा बोलतो ही कशाची किंमत आली EPH ची ही कोणाची किंमत आली बेटा EPH भेटला आता EL काढायचा आहे EL is equal to √3 into the EPH which is equal to √3 त्याला गुणिले EPH ची किंमत 1.223 into 10 raised to 3 EL ची किंमत भेटेल कॅल्क्युलेशन्स करा √3 into the 1.223 into 10 raised to 3 किती आलं बेटा ENG दाबा पुन्हा 2. क्रॉस चेक करू दे बेटा राइट 2.118 into 10 raised to 3 काय बेटा बोल्ट मध्ये ही कोणाची किंमत आली बेटा EL ची ही कोणाची किंमत आली EL कोणाची किंमत आली बेटा EL ची 2 मिनिटं 0.5 50 120 0.96 ओके एकदा EPH क्रॉस चेक करू द्या बेटा 4.44 into 0.05 into 50 into 120 into 0.9566 into 0.96 1.223 into 10 raised to 3 राइट बेटा EL ची पण किंमत राइट आहे ठीक आहे चलो व्हिडिओ पॉज करायचा आहे सगळंच्या सगळं सम घेऊन घ्यायचं आहे व्हिडिओ पॉज करायचा आहे सगळंच्या सगळं सम घेऊन घ्यायचं आहे ठीक आहे लिहून झालं असेल तर दॅट्स ऑल बेटा बाकीचं उद्या बघू थँक्यू गुड डे